हॅलो फ्रेंड्स, मी आहे शर्लिन्स हेल्दी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यात मिळणारे हे जे लाल गाजर असतात त्या गाजरच्या हलव्याची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी खूप खास आहे, खूप स्पेशल आहे, कारण आजचा हलवा हा शाही, रॉयल आणि रिच हलवा होणार आहे. कारण यात आपण खवासुद्धा घालणार आहोत आणि दूध, ड्रायफ्रूट्स तर घालणारच आहोत. त्यामुळे याचा टेस्ट खूप रिच आणि रॉयल येतो. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा, एकही स्टेप मिस करू नका. तसा तर बनवायला हा हलवा खूपच सोपा आहे, पण याच्या काही गोष्टी जर आपण व्यवस्थित पाळल्या तर हलवा अजिबात बिघडणार नाही आणि परफेक्ट बनेल. हिवाळ्यात हे लाल गाजर मिळतात, त्यानंतर वर्षभर हे लाल गाजर मिळत नाही. म्हणूनच आज थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये मी हा हलवा बनवत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी आज हलव्यासाठी 2 किलो गाजर घेतलेले आहे. 2 किलो गाजर मी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्यांना थोडंसं पाणी निथळून गेल्यावर अशा प्रकारे मी गाजरांना सोलून घेत आहे. गाजर सोलून झाल्यावर त्याचं वरचं आणि खालचं टोक आपल्याला चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने कापून टाकायचं आहे आणि फक्त मधला भाग आपल्याला ठेवायचा आहे. बघा, एक गाजर मी तुम्हाला आता करून दाखवत आहे. अशा पद्धतीने गाजर सोलून घ्यायचं पूर्णपणे आणि त्यानंतर त्याचं वरचं जे टोक असतं ते काढून घ्यायचं आणि खालचं पण हे जे असतं हे सुद्धा कापून घ्यायचं आणि त्याला फेकून द्यायचं. अशा पद्धतीने सर्व गाजर आपण आता करून घेणार आहोत. पहा, सर्व गाजर मी अशा प्रकारे सोलून आणि व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. एवढा कचरा गाजरमधनं निघालेला आहे, तो आता फेकून द्यायचा आहे. हे गाजर खूप लाल, फ्रेश आणि टवटवीत असे दिसत आहेत. खरंच गाजर खूप छान, गोडसर आणि मस्त भेटलेले आहेत आज. आता गाजरांना आपण अशा प्रकारे किसून सुद्धा घेऊ शकतो किंवा तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर त्याच्यातून सुद्धा आपण व्यवस्थित असं इझिली किस असं काढू शकतो. तर बघा, मी फूड प्रोसेसरच्या साहाय्याने सर्व गाजर या प्रकारे किसून घेतलेले आहेत. फूड प्रोसेसरमध्ये थोडंसं लवकर होतं, बस एवढंच आहे. अशा पद्धतीने सुंदरसे असे आपले गाजर छान असं त्याचा किस तयार झालेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता, क्वांटिटी पण त्याची छान झालेली आहे आणि किती जाडसर असा त्याचा छान किस निघालेला आहे. हे जाडसर जे त्याच्या रेषा रेषा असतात ह्याचंच क्रंचीनेस खूप छान लागतो हलव्यामध्ये. आता एक कढई ठेवलेली आहे मी आणि त्यात मी 4 टेबलस्पून शुद्ध तूप टाकत आहे. बघा, तूप टाकल्यावर लगेचच त्यात आपल्याला किसलेलं गाजर असं टाकून द्यायचं आहे. पूर्ण गाजर मी त्या कढईमध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सर्वत्र गाजरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल असं त्याला आपल्याला एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. नंतर त्यावर एक झाकण ठेवून 5 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर त्याला शिजू द्यायचं आहे. 5 मिनटं झाल्यावर परत झाकण काढायचं आहे आणि परत त्याला एकदा वर खाली हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एकदा हलवून परत त्याला 5 मिनटासाठी झाकून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. पहा, अशा प्रकारे परत एकदा 5 मिनटं मी झाकलं आहे. त्यानंतर परत मी त्याला 5 मिनटानंतर उघडं केलं आणि परत एकदा त्याला हलवून घेतलं. अशा पद्धतीने 5-5 मिनटानंतर त्याला परत ओपन करून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. 15 मिनटं आपल्याला हे सगळं करायचं आहे. 15 मिनटात 3 वेळा मी झाकण काढलं, त्याला एकदा हलवलं आणि परत त्याला झाकून ठेवून दिलं. पहा, अशा प्रकारे एवढेच कुक आपल्याला सुरुवातीला गाजर पाहिजे आहेत. फक्त 15 मिनटासाठी त्याला आपल्याला सुरुवातीला कुक करायचे आहे. बघा, त्याचं पाणीसुद्धा सुटलेलं आहे गाजरचं. आता ते व्यवस्थित झालेले आहे. थोडेसे क्रंची आहे अजून गाजर. हेच गाजर खूप छान लागतात. त्यानंतर त्यात लगेच साखर घालायची आहे. साखर मी जवळपास 400 ग्रॅम घेतलेली आहे. या कपाच्या साहाय्याने मोजलं तर जवळपास 1.25 ते 1.5 कप साखर माझी भरलेली आहे. आता साखर टाकल्यावर परत एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला परत झाकून ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपण त्याला झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेणार आहोत. हे 20 काजू, 20 बदाम, 10 पिस्ते आणि 10 वेलच्या मी घेतलेल्या आहे. 5 मिनटं झालेले आहेत. साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे. साखर पूर्णपणे आपली विरघळलेली आहे.
त्याला आता असं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्याला झाकायचं नाही आहे, उघडं ठेवूनच आपल्याला त्याला शिजवायचं आहे. जोपर्यंत साखरेचं पाणी पूर्ण सुकून जात नाही तोपर्यंत आपण त्याला असं परतून घेत राहणार आहोत आणि शिजू देणार आहोत. साखरेचं पाणी सुकून जायची आपण वाट बघणार आहोत. ड्रायफ्रूट्स माझे कट करून झालेले आहेत. आज आपण पूर्ण पारंपरिक पद्धतीने आणि ट्रॅडिशनल वेनेस गाजरचा हलवा बनवणार आहोत. यात आपण कुठलंही शॉर्टकट यूज नाही करणार आहोत. नाहीतर बऱ्याच वेळा कुकरमध्ये सुद्धा गाजर शिजवून घेतात किंवा मिक्सरमधून त्याला क्रश करून घेतात, पण आपण ते कुठलेही शॉर्टकट नाही यूज केलेले आहे. आता गाजरची कढई आपण साईडच्या गॅसवर ठेवलेली आहे आणि या गॅसवर मी खव्याला भाजून घेत आहे. हा जवळपास 400 ग्रॅम खवा मी घेतलेला आहे. सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. खव्याला आपण व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. जोपर्यंत खव्याचं कलर थोडंसं चेंज होत नाही किंवा त्याला व्यवस्थित तूप असं सुटत नाही, आपण खव्याला भाजून घेणार आहोत. खवा आपण तसाही टाकू शकलो असतो, पण भाजून घेतल्यावर खव्याचा टेस्ट आणखीन जास्त वाढतो. साईडच्या गॅसवर गाजर मी तसेच होऊ देत आहे. साखरेचं पाणी मी अजून त्याचं वाळू देत आहे. अजून साखरेचं पाणी पूर्ण वाळलेलं नाही आहे बघा. त्यामुळे गॅस तिकडेही चालू ठेवलेला आहे मी मीडियम फ्लेमवर. आणि खवासुद्धा आपला लो फ्लेमवर छान भाजला जातोय. खवा भाजून घेतल्यामुळे कसा व्यवस्थित प्लेन असा झालेला आहे आणि हा लवकर असा गाजरच्या हलव्यामध्ये मिक्स होणार आहे. दोन्ही प्रक्रिया आपण सोबत चालू ठेवणार आहोत. एकीकडे गाजरचा हलवासुद्धा आपण चालवत राहणार आहोत, परतून घेत राहणार आहोत आणि खवासुद्धा इकडे भाजत राहणार आहोत. आता मी खव्याचं गॅस बंद केलेला आहे, कारण खवा भाजून झालेला आहे. याला मी परत तिकडे ठेवत आहे आणि गाजरची कढई मी इकडे ठेवलेली आहे. आता साखरेचं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. खूप कमी शिल्लक राहिलेलं आहे त्यात पाणी. बऱ्यापैकी हलवा आपला सुकून गेलेला आहे. आता आपण या स्टेजला त्यात दूध घालणार आहोत. हे अर्धा लिटर दूध मी घेतलेलं आहे आणि ते मी हलव्यामध्ये मिळवून देत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दूध पूर्ण सुकेपर्यंत किंवा हलवा पूर्ण कोरडा होईपर्यंत आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवा असा गॅसवरच ठेवायचा आहे आणि त्याला सारखं हलवत राहायचं आहे आणि असं परतून घेत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपण फास्टही ठेवू शकतो, पण अधूनमधून त्याला सारखं चालवत राहा, नाहीतर खालून हलवा जळायची किंवा करपायची शक्यता असते. बघा, बराच वेळ त्याला आता गॅसवर ठेवायचं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला हे लागणार आहे. याला दूध पूर्ण सुकायला आणि हलवा कोरडा व्हायला आपल्याला 10 ते 15 मिनटं लागू शकतात. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बऱ्यापैकी दूध आता सुकत आलेलं आहे आणि हलवा असा छान कोरडा आणि घट्ट दिसत आहे. एकदा का पूर्ण दूध सुकलं त्याच्यातलं आणि हलवा घट्ट झाला, मग त्या स्टेजला आपण त्यात खवा मिळवणार आहोत. सगळ्यात शेवटी म्हणजे आपल्याला खवा मिळवायचा आहे. आधी आपण साखर टाकली, ती सुकू दिली त्यातली, मग दूध घातलं, तेही सुकू दिलं पूर्णपणे आणि आता हलवामध्ये आपण खवा मिळवत आहोत. खवा टाकल्यानंतर मी त्यात वेलचीची पूड घातलेली आहे. 10 वेलच्या मी घेतल्या होत्या. त्यानंतर त्यात लगेचच ड्रायफ्रूट्स आपण घालून देणार आहोत. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी राहू दिलेले आहे. सर्व झाल्यावर हलव्याला वरतून घालण्यासाठी मी आणि गार्निश करण्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स राहू दिलेले आहे. आता खवा आणि ड्रायफ्रूट्स हे सर्व हलव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, खवा लगेचच मिक्स होणार आहे, कारण आपण खव्याला व्यवस्थित प्लेन असं भाजून घेतलेलं आहे आणि छान खवा असा मेल्ट झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान हा मिक्स झालेला आहे. खूप सुंदर येते या हलव्याची टेस्ट आणि याला आपण बऱ्याच दिवस फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. हा लवकर खराब होणार नाही. गाजरचा सीझन आल्यावर कमीत कमी 3 ते 4 वेळा तर गाजरचा हलवा हा बनलाच पाहिजे. आपण तेवढं जरी नसेल बनवत तर त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये एकदा हलवा बनवून ठेवला तर कमीत कमी तो 7 ते 8 दिवस तर नक्कीच पुरतो. फक्त त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि हवं तेव्हा काढून बाहेर गरम करून खाऊ शकतो. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. सर्व साहित्य टाकल्यावर फक्त मी 2 मिनटं त्याला परतून घेतलेलं आहे आणि लगेचच गॅस बंद केलेला आहे. त्याला आता एका बोलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने
2 बोल माझे भरलेले आहे गाजरच्या हलव्याने. वरतून सुद्धा आपण त्यात थोडंसं ड्रायफ्रूट्स घालून त्याला व्यवस्थित असं गार्निश करू शकतो. त्यामुळे हलवा आणखीन जास्त अट्रॅक्टिव्ह आणि रॉयल दिसत आहे. बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर टेस्ट आणि टेक्स्चर आलेला आहे आपल्या हलव्याला आजचा. अशा पद्धतीने तुम्ही हलवा टेस्ट करून बघू शकता. खूप छान झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा हलवा कधीच बिघडत नाही. या पद्धतीने जर हलवा बनवला तर खूप परफेक्ट बनतो. लग्न कार्यात वगैरे सुद्धा अशाच पद्धतीने हलवा बनवला जातो. हा हलवा खूप परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लवकरात लवकर तुम्हीसुद्धा हलवा बनवा. सीझन संपण्यापूर्वी 2 ते 3 वेळा कमीत कमी हलवा हा बनलाच पाहिजे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. या हलव्याची हिंदी रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तीसुद्धा तुम्ही नक्की चेक करू शकता. प्रत्येक रेसिपीची हिंदी आणि मराठी दोन्हीही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते. तुम्ही कुठलीही भाषा निवडू शकता आणि व्हिडिओ बघू शकता. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, फिट रहा आणि शर्लिन्स हेल्दी रेसिपी पाहत रहा.